नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाहेर वातावरण पण खूप मस्त आहे आणि आता काहीतरी गरमागरम खायची इच्छाही झाली आहे. तर आज आपण बनवणार आहोत बनाना ब्रेड आणि खूपच सोपी रेसिपी आहे. ही आमच्या आयर्लंडची मैत्रीण नेत्रा मॅडम यांनी शेअर केली होती. तुम्हाला एक चांगलासा पोस्ट आहे, ती मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. तर आता साहित्य बघूया. तर आपल्याला लागणार आहेत अर्थात केळी, अति पिकलेली केळी पाहिजे आणि ते बेस्ट होतात. आणि मग 1/3 बाउल किंवा 1/3 मापाचं आपल्याला बटर पाहिजे. हे ऑलमोस्ट 76 ग्रॅम्स बनतात. आणि 3/4 कप आपल्याला साखर पाहिजे. आणि तुम्ही असे मेजरिंग कप्सही घेऊ शकतात, त्यांनी मेजर करायला खूप सोपं पडतं. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा हवा आहे आपल्याला, बेकिंग पावडर नाही. आणि ह्याच्यात मीठ आहे. हे आमचं जवळ एक चॅरिटी शॉप आहे, त्याच्यामध्ये स्वस्तात भेटलेलं आहे मस्त सॉल्ट डिस्पेन्सर. तर आपल्याला पाहिजे चिमूटभर मीठ. आणि मग आपल्याला लागणार आहे व्हॅनिला इसेन्स किंवा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट जर असेल तर ते थोडं लागणार आहे आपल्याला, व्हॅनिला इसेन्स, थोडा फ्लेवर यायला. आणि अजून आपल्याला लागणार आहे सेल्फ रेझिंग फ्लोअर किंवा मैदा. ही आपण 1.5 वाटी घेणार आहोत. आणि अजून एक इन्ग्रेडियंट मिसिंग आहे आपल्याकडे, आणि ते आहे 2 अंडी. आणि त्याला फ्लफी बनवायला आपल्याला लागणार आहेत 2 अंडी. आणि एक मोठा अंडा असेल तर ते 1 लार्ज निघून जातं. हे मीडियम किंवा छोट्या आकाराचे, त्यामुळे आपण 2 अंडी घेतलेत. तर ठीक आहे, आता सगळे मिक्स करू. तर पहिले आपण ओले इन्ग्रेडियंट, सगळे वेट इन्ग्रेडियंट्स पहिले मिक्स करणार आहोत आणि नंतर आपण सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स त्यात मिक्स करू. त्याच्या अगोदर आपण पहिलं हे बटर मेल्ट करून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहिजे तर ते गरम पाण्यातही ती वाटी ठेवू शकतात, किंवा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन असेल तर ह्याला आपण 30 सेकंडसाठी लावणार आहोत, मायक्रोवेव्हमध्ये गरम करू. याला आपण बंद करू आणि 30 सेकंड हे डिफॉल्टवर लागून जातं. तर 30 सेकंड याला गरम करू. जास्त वेळ ठेवूनही फायदा नाही, कारण मग नंतर ते फुटूही शकतं मायक्रोवेव्हमध्ये. तर जर मेल्ट झालं नसेल तर मग त्याला आपण बाहेर काढून थोडं रेस्ट करून परत एकदा हीट करायला लावू शकतो. बघूया आपण केवढं वितळलं आहे ते. थोडंफार वितळलं आहे. याला थोडं अजून एक 30 सेकंड आपण ठेवून टाकूया. ओके. पुन्हा एकदा बघूया आपण. परफेक्ट. हे अशा काही पद्धतीने बेल्ट झालं आहे आपलं बटर. परत आपल्या टेबलवर जाऊया. तर आता आपण आपली अंडी फोडून घेतली आणि आपण त्याला आता पटकन फेटून घेऊया. आणि ते चांगलं फ्लफी झालं पाहिजे. तुम्हाला पाहिजे तर तो हँड मिक्सरही यूज करू शकतात. आपल्याकडे ते नाही म्हणून आपण बीटरनी आपण त्याला चांगलं फेटून घेऊ. तर 2 अंडी घेतली आहेत आपण. आणि जर मोठ्या साईजची अंडी असतील तर 1 लार्ज एग तुम्ही घेऊ शकतात, ते एवढं पुरेसं होतं. आणि आता मोठं भांडं घेऊया आपण. तर युजली मी हा काटा चमचा घेतो आणि मग केळं असं घेऊन त्याला फक्त चेचून काढू असं. एकदम मी असं काय मिक्सरला वगैरे लावायची गरज नाही त्याला. ठीक आहे, एक झालं आपलं. दुसरं केळी आपण असंच चेचून घेऊया. आणि तुमच्याकडे जर कच्चं केळं असेल, किंवा म्हणजे अति कच्चंही नाही, म्हणजे जर ते पिकलं नसेल जास्त, तर तुम्ही त्याला मायक्रोवेव्हमध्ये टाकू शकता. मग ते चांगलं सॉफ्ट होऊन निघतं. आता ह्याला अजून आपण छान चेचून घेऊ, म्हणजे हे छान सॉफ्ट होईल. थोडं लंपी राहिलं तरी काही टेन्शन नाही आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपण 3/4 कप साखर घेतली आहे. मग तुम्ही अशा प्रकारचे काही मेजरिंग कप्सही घेऊ शकतात आणि त्यांनी मेजर करू शकतात. ते बरं पडतं, कारण ह्याला मेन म्हणजे मेजरमेंटचाच खेळ आहे सगळा.
तर ह्यात गेली आहेत आपली 3/4 कप साखर. याला मिक्स करू. साखर आपण आपली बारीक साखर आहे तर ती वितळून जाते एकदम. ह्यात आपण आपलं मेल्ट केलेलं बटर टाकणार आहोत. आणि बटर आता सध्या आपलं थोडं कोमट आहे, तर त्या हिशोबाने जर आता यात अंडं टाकलं तर ते थोडंसं शिजून निघेल, तर ते आपल्याला नको आहे. तर थोडा वेळ आपण ह्याला ठेवणार आहोत 2 मिनटं आणि त्यानंतर आपण त्याच्यात अंडंही टाकू. आता काटा चमचा आपण साईडला ठेवू. आपण आपलं बीटर आहे त्यानेच मिक्स करून घेऊ छान. आणि ही जी आपली वाटी आहे तिला लगेच धुवायला टाकू नका, कारण ह्याच्यामध्ये भरपूर बटर आहे जे आपण नंतर ग्रीजिंगसाठी पण वापरणार आहोत. केळी, साखर आणि बटर ह्याच्यात गेलेलं आहे सध्या. आता ह्याच्यामध्ये आपण जे आपले 2 अंडी फेटले होते, 2 मीडियम अंडी घेतलेले आपण आणि ते मस्त फेटूनही घेतले. तर अजूनही तुम्ही फेटू शकतात आणि तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तर त्यांनी ते छान फ्लफी होतं, पण इतकं पुरं आहे. तर आपली अंडी ट्रान्सफर केली आपली वेट मिक्सचरमध्ये आणि तेही आपण आता मिक्स करून घेऊ. ह्याच्यात जाणार आहे आता चिमूटभर मीठ. बस एवढं ठीक आहे. आणि आपल्याकडे हे व्हॅनिला एसेन्स आहे किंवा तुमच्याकडे व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट असेल तर तेही तुम्ही यूज करू शकतात. खूप जास्त नाही टाकायचं आहे, ह्याचं एवढंसं बुच्चनभर पुरेसं आहे. आता आपल्याला पाहिजे 1.5 कप सेल्फ रेझिंग फ्लोअर किंवा मैदा. तर आपण ते मेजर करूया. मेजरिंगसाठी आपल्याला वाटी पाहिजे. तर ही अर्धा कपची वाटी आहे आपल्याकडे. आपल्याला चाळण पण लागणार आहे, तर चाळण घेऊ आपण पहिली. तर आपली चाळण पण आहे आता आपल्याकडे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1.5 कप. ही आपली 1/2 कपचं मेजर आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण हे साईडला घेऊ आता जरा. आणि ही चाळून घेतलेली बरी आहे, कारण मग लम्प्स नाही राहत त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता याला मिक्स करू आपण. आता ह्याच्यामध्ये एक मेन इन्ग्रेडियंट राहिलं आपल्या आणि ती आहे बेकिंग सोडा, जे आपण टाकणार आहोत 1/2 टीस्पून. तर एवढीशी पुरे होईल आपली. आणि परत ह्याला छान मिक्स द्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकतात. आपण टाकणार आहोत अक्रोड. तर आपण मिक्स तिथं करत आहोत, तोपर्यंत आपण आपला ओव्हन प्रीहीट करून घेऊया. तर ह्याला फॅनच्या मोडवर टाकू आणि आपल्याला 15 मिनटं काहीसं त्याला हीट करायचं आहे. आणि 180 डिग्रीवर आपण त्याला टाकलं आहे. तर जेव्हा आपण केक बेक करू तेव्हा 45 ते 50 मिनटं आपण लावणार आहोत. पण सध्या ह्याला आपण प्रीहीट करायला ठेवलं आहे. चला बॅक टू आवर कुकिंग स्टेशन. तर आता आपण आपल्या मिश्रणामध्ये आपण टाकणार आहोत थोडे अक्रोड आणि थोडे आपण वरतून टाकायलाही थोडे ठेवूया, एवढे पुरेसे होते. ठीक आहे, आता आपलं मिश्रण तर तयार आहे. आता आपण ह्याला एका ट्रेमध्ये ट्रान्सफर करू आणि त्याला मग आपण थोडं ग्रीजही करणार आहोत. तर ही जी वाटी होती आपली बटरवाली, त्याच्याने आपण हेच बटरने त्याला ग्रीस करू. आणि ओव्हन आपला प्रीहीट होतो आहे, तर तो एकदा हीटअप झाला की मग आपण त्याला ट्रान्सफर करणार आहोत. तर आपण आता ग्रीस करून घेऊया आपल्या बेकिंग ट्रेला.
सगळे कॉर्नर्स आपण आता कवर केलेत आणि आता आपण आपलं जे मिश्रण आहे ते आपण ह्यात ट्रान्सफर करून देऊया. आता आपण ट्रान्सफर करून ठेवलं आहे. आता ह्याला थोडं सगळ्या कॉर्नरमध्ये असं टॅप करून घेऊ आणि आपले जे बाजूला ठेवलेले अक्रोड होते ते आता आपण फक्त वरून टाकूया. ओके, तर आपला आता ओव्हनही आता हीट झाला आहे बराचसा. तर आपण याला 180 तापमानावर गरम करायला ठेवलं होतं. तर आता गरम तर झाला आहे तो. आता आपला जो ट्रे आहे तो आपण मिडल ओव्हनच्या मध्यभागी आपण ठेवणार आहोत नंबर 3ला. आणि मग आपण ट्रे फक्त ट्रान्सफर करून टाकू. हे आपण शिजवणार आहोत आता 50. आता हे हीट करण्यासाठी ठेवलेला, पण आता 50 मिनटं ठेवू आता आपण ह्याला आणि तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. आता आपला बनाना ब्रेड रेडी आहे आणि तो आता थंडही झाला आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरवर आला आहे. तर ह्याला आता आपण कट करूया आणि मग त्याला टेस्टही करू. मस्त झालं आपला. ह्याला अजून कट करूया आपण. मस्त झालं. तुम्ही ट्राय करा आणि सांगा कसा वाटला तुम्हाला. अशा रेसिपीज जर तुम्हाला पाहायला आवडेल तर तेही कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रयत्न करेल की ते बनवेल. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही कुकरही यूज करू शकतात. फक्त कुकरची शिट्टी काढायची, त्यात पाणी नाही टाकायचं. खालती तुम्ही मीठाचा बेस टाकू शकतात आणि त्याच्यावर मग कुकरच्या भांड्यात बिना शिट्टीचं मग तुम्ही कुक करू शकता. जर तुम्ही इन्ग्रेडियंट्स बरोबर मापात घेतलं तर मस्त स्पॉन्जी होतो, नाहीतर कधी कधी तो फेलही जातो, एकदम फ्लॅट जातो तो. तर मलाही लागले असे 4-5 ट्रायनंतर ते जरा बसलं आहे आता हात. तुम्ही बनवा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.